त्यांनी संकल्प आमोणकर आणि विजय सरदेसाई त्यांनी आलेले ते मुरगाव मतदारसंघातून इलेक्शनला उभे ते भरघोस मताने विजयी हो अशी त्या ठिकाणी प्रार्थना करतो मान्य कर आणि त्यांच्यामध्ये काही अडीअडचणी असतील खेळामेळा असेल ते सगळं दूर कर आणि त्यांच्या मनोकामना त्या पूर्ण कर त्यांना इच्छित फळ प्राप्त करून दे आणि त्यांचा सदैव तुझा आशीर्वाद कृपादृष्टी आणि छत्रछाया सगळ्यांना राहू अशी मागणी करू नये आणि काही खेळामेळा भागात काय असेल तर दूर कर आणि कार्यकर्त्यांना प्रचारात चांगला प्रचार करण्यात चांगला यश मिळवं अशी प्रार्थना विनंती करते मान्य करून काही खेळामेळा असेल तर सगळं दूर कर सगळ्यांचं रक्षण कर सगळ्यांचा सांभाळ कर रेंज में भाई रेंज अरे रेंज में पता रे ती ಹ್ಯಾಂಗೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡಿದ ಸರ್ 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 ಎವಡೆ ಮೇಡಿದೆ ಹಾಂ ಪ್ರಸಾದ್ ಹಾಂ ಹಾಯ್ या मरे अयो अयो हो काय रे अरे ना मला साडी वाजत असं असं भाई भाई आयो आयो ले रेंज में है तो साहब रेंज ना गेले बंदी माता घेऊन आले आम्ही देवाकडे मागला आम्ही काजी घेतल्या संकल्पाची बी घेतल्या तुझी तुलल्या काय घेता आता आशीर्वाद घ्या तर आज तुम्ही कॅम्पेनिंग काय